आज आपण ड्राईड फिश म्हणजेच सुकट कशी बनवायची ते पाहणार आहोत। त्यासाठी एका डिश मध्ये मी ही सुकट स्वच्छ नीट करून घेतली आहे। तुम्ही सुद्धा सुकट व्यवस्थितपणे नीट करून घ्या। त्यानंतर जिरे, हळद, बारीक चिरलेला टोमॅटो, तसेच लांबट बारीक चिरलेला उभा कांदा, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट हे साहित्य वापरणार आहोत। आज आपण ही सुकट काळ्या लोखंडी तव्यामध्ये बनवणार आहोत। प्रथम तव्यामध्ये सुकट व्यवस्थितपणे ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायची आहे, म्हणजे सुकटचा जो उग्र वास आहे तो निघून जातो। त्याचप्रमाणे सुकट ही चवीला खूप मस्त लागते, त्यामुळे तुम्ही सुद्धा सुकट छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या। यानंतर तव्यामध्ये 3 चमचा तेल घालून त्या तेलामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात। जिरे छान असे फुलले की त्यामध्ये कट करून घेतलेला कांदा सुद्धा ॲड करूयात आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेऊयात। ज्यावेळी तुम्हाला मासे खाण्याची इच्छा होईल त्यावेळी तुम्ही ही सुकट घरी नक्की ट्राय करून बघा। चवीला खूप अप्रतिम आणि टेस्टी लागते। कांदा छान असा मऊ झालेला आहे। आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो सुद्धा ॲड करूयात आणि हे दोन्ही मिश्रण छान असे ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊयात। तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो छान असे ब्राऊन झाले आहेत। आता यामध्ये अर्धा चमचा हळद तसेच लाल तिखट सुद्धा ॲड करूयात। तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट वापरा। आता यामध्ये भाजून घेतलेली सुकट आहे ती सुकट या मिश्रणामध्ये ॲड करूयात आणि हे मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेऊयात। मिश्रण पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करूयात। पाणी ॲड केल्यानंतर हे मिश्रण 5 मिनिट मंद आचेवर शिजू द्यायचं आहे। 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता सुकटमध्ये अजूनही पाणी शिल्लक आहे, पाहू शकता। तुम्हाला जर अशी रसरशीत सुकट हवी असेल तर तुम्ही अशी सुद्धा करू शकता, पण आता आपण यामधील पाणी आटवायचं आहे। अजून 1-2 मिनिट ही मंद आचेवर ठेवूयात। 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता सुकट छान अशी तयार झाली आहे आणि यातील पाणी सुद्धा आटलं आहे। अशा प्रकारे चवीला अप्रतिम अशी तसेच अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारी सुकट तयार झाली आहे। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। झणझणीत सुकट कशी झाली आहे ते टेस्ट करूया।